अनंत टिप्या रिफ्रेश व्हा। कोलझर तळकट नदीवर 2,50,00,000 रुपये खर्च करून पूल बांधण्यात आला, परंतु याच पुलाच्या पुढे रस्त्यावर भला मोठा खड्डा बुजवायला बांधकाम विभागाला वेळ नाही की खड्ड्यात एखाद्याचा जीव जाण्याची वाट बांधकाम खातं पाहतंय असा सवाल उपस्थित होतोय। शाळेत जाणाऱ्या मुलांना या खड्ड्यात पाणी असल्यानं उड्या मारून जावं लागतंय। येत्या 2 दिवसात खड्ड्याची डागडुजी न केल्यास कोणत्याही प्रकारचं निवेदन न देता साई कृपा दिव्यांग संघटनेचे अध्यक्ष साबाजी सावंत यांनी आंदोलनाचा इशारा दिलाय। हातात घंटा घेऊन खड्ड्याच्या शेजारी रस्त्यावर बसून खड्डा बुजवेपर्यंत एकही वाहन सोडू दिलं जाणार नाही असा इशारा देण्यात आलाय। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।